रवींद्रजी कांबळे सर, आपणास विनंती असेल या अंतिम मेगा फायनल सामन्याचा आपण नाणेफेक करावा. दोन्ही संघांचे कर्णधार, चला एक एक स्टेज आपण पुढे या. दोन्ही संघांचे कर्णधार नागेश ठीक यांचा संघ आपण पाहतो. दुसऱ्या साईडला जितेश, याचं देखील एक नाणेफेक पाहायचं असेल कोणतं तर टॉसचा बॉस. ह्या अंतिम मेगा फायनल मधला टॉसचा बॉस आणि अंतिम टॉस जिंकलाय. डिसिजन माहिती असेल काय असणार आहे तो याच्यामध्ये क्षमता नाही तरी सगळ्यांना ऐकू द्या. गोलंदाजी आहे नाही, पहिल्यांदा काय घेते फलंदाजी. आणि पहिल्यांदा फलंदाजी घेत असताना आता समोरचा संघ देखील एक थोडासा बलाढ्य संघ आहे, फायनल मध्ये आला. त्या संघाबाबत आणि तुझ्या संघ मालकाबद्दल तर काय बोलशील? खरं तर नागेश दादाच्या नेतृत्वाखाली त्या टीमने आत्तापर्यंत ज्या काही 2-3 मॅच झाल्या त्यात खरंच चांगलं आणि कौशल्यपूर्ण असा खेळ करून दाखवला आहे. त्याच्यामुळे तगडा संघ आहे, फायनल आहे, प्रेशर आहे आणि ते प्रेशर आता फील होतं आहे. ॲक्च्युली जेव्हा ती वेळ येते तेव्हा त्या गोष्टी कळत असतात आणि ते आत्ता कळतं आहे. आणि आता काय भावना असतील, कारण तुझा संघ हा फायनलमध्ये दाखल झाला, काय भावना असतील आणि काय शब्द येतात तुझ्या संघ आणि तुझ्याबद्दल? खरं तर शब्द म्हणण्यापेक्षा आभार मानणं कठीण आहे, कारण आपल्या लोकांचे आभार मानायचे नसतात. पण माझे सगळेच टीममेट्स असतील, मालक असतील आणि बाहेरनं इतका चांगला प्रतिसाद खेळायला मिळतोय, त्याच्यामुळे खेळायला चांगलं फील होतंय की आपण चांगलं केलं तर आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि मजा येते खेळायला. धन्यवाद. आणि त्या तुम्हाला आपण तुझ्या संघ मालिका आहे त्यांच्यावर आपण चर्चा करूया. मॅडम काय वाटतंय, काय भावना आहे, तुमचा संघ हा फायनलमध्ये दाखल झालाय? आनंद तर खूप वाटतोय. आधी सर्वप्रथम पहिल्या दिवसापासून जे सर्व खेळाडू इथे उपस्थित राहिले आहेत त्यांचं मी स्वागत करते. आणि आत्ताच्या फायनल टीमसाठी जे नंदिनी स्पोर्ट्स आणि O&D स्पोर्ट्स ह्या दोन्ही पण टीमला शुभेच्छा देते. आणि प्रश्न अजून असेल, O&D याचा अर्थ जरा आमच्या पूर्ण प्रेक्षक वर्गाला समजू द्या, काय तो? O मीन्स ओम विकास धुमक अँड D मीन्स देवश्री विकास धुमक. ही दोन्ही माझ्या मुलांची नावं आहेत आणि ह्या दोन्ही मुलांच्या नावाने मी स्पोर्ट्सला नाव दिलं आहे. आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आणि माझ्या संघाशी आहेच आहे कायम, तो मी ठेवलेलाच आहे. नक्कीच धन्यवाद मॅडम. तर दुसऱ्या साईडला आपण जाऊया. पहिल्यांदा थोडंसं नाणेफेक हरलाय नागेश ठीक सर, आपण नाणेफेक हरलायत, काय वाटतं आता स्ट्रॅटर्जी काय असेल नाणेफेक हरल्यानंतर? कारण समोरच्या संघाने नाणेफेक जिंकल्यानंतर पहिल्यांदा फलंदाजी घेतली. जरी आम्ही नाणेफेक जिंकतो तरी सुद्धा आम्ही फिल्डिंगच घेणार होतो, त्यामुळे काय तसं काय मला बाहेर काही वाटत नाही. आतापर्यंत तुझी गोलंदाजी चांगली झाली, संघ थोडासा अडचणीत आहे. अडचणीत असताना काय आता स्ट्रॅटेजी काय असेल? कारण समोरच्या संघामध्ये एकच खेळाडू टार्गेट असणार आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण ते टार्गेट विरुद्ध प्लॅन काय आहे? प्लॅन तर आता सांगू शकत नाही मी, गुपित ठेवले. नक्कीच आता ही स्पर्धा स्वतः आयोजन केले, काय वाटतं प्रेक्षकांचा देखील प्रतिसाद तुला मिळतोय, काय सांगशील? अजून एक सर्वांचाच एकदम भरपूर सहभाग भेटला मला. मेन म्हणजे आधी संघमालक जेवढे जे संघमालक झाले त्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो की त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं आहे. नक्कीच धन्यवाद असतील दोन्ही संघांना. ह्या अंतिम मेगा फायनलसाठी शुभेच्छा असतील. धन्यवाद. अतिथी मान्यवर आपणास विनंती करणार की आपण व्यासपीठावरती स्थान पण नोंद घ्या आणि आमच्या व्यासपीठाची शोभा वाढवायची असतील. दोन्ही संघांना देऊया शुभेच्छा. कुठेही जाऊ नका, मेगा फायनलचा अंतिम सामना पाहायला विकू नका. फिर दौड प्रेमालिक 2 आणि 2-5 पर्व आहे दुसरा, आणि या दुसऱ्या पर्वामध्ये मग घमासान युद्ध होणार. एका साईडला असेल नंदिनी स्पोर्ट्स संघ तर दुसऱ्या साईडला O&D संघ. तर दोन्ही संघांना शुभेच्छा देऊया. जाऊया लगेचच मॅचची तिसरी नाणेफेक जिंकले. सिलेक्ट टू द बॅट फर्स्ट.
सचिन धुमक विनंती असेल, डीजे मॅन आपल्याला बोलवत आहेत सचिन धुमक. ग्रामदेवतेला अर्धन केली जाईल आणि ग्रामदेवतेच्या पदपरिषद पावन झालेली ही भूमी, या पावन झालेल्या भूमीमध्ये आपण पाहतोय पीडब्ल्यूडी प्रीमियर लीगचा मेगा फायनल. याच्यासाठी केला होता अट्टहास, जेणेकरून आपला शेवट गोड केला जावा. पहिला चेंडू ओढ आहे, चौकाराची गोड आहे. पहिल्या चेंडूवरती गोड धाबा आल्या आहेत. गोड धाबा आल्यानंतर जरूर प्रेक्षकांमध्ये दाद देखील भेटते. प्रेक्षकांवरून चेरप, प्रेक्षकांकडून चेहरप एवढाच करा की कुणी काही धावत येणार नाही. तर खूप वाजलेत, वाजू द्यात, काही होऊ द्या. आज मेगा फायनल आहे, आज नाही तर कधी नाही. नंतरच्या चेंडूवरती बॉल, बाई काय हा प्रकार. नंतर आणि आता गोलंदाज एक महत्वाच्या षटकी गोलंदाजी करतोय. अप्रतिम टप्पा तिथे मेंटेन केला गेला. आणि त्यानंतर बाहुबली, न खुद बड़ा न नखद बड़ा, मुसीबत में जो खड़ा वो सबसे बड़ा. आणि ते बडा बनावला गेलाय. नेक्स्ट बॅटर नंदू सध्या इथे दाखल झाले असेल. आणि आता नंदूवरती विश्वास असेल. नागेशकडे आज पार्टी आहे, त्याच्यामुळे काहीच नाही आहे. नंतरच्या चेंडूवरती हल्ली काय तर एक प्रयत्न केला गेला, सिंगल इथे अजित केली जाते. आणि नागेश याचा जर विचार करायला गेला तर खायला उद्या काय तर बिर्याणी हाय हाय हाय. या चेंडूवरती चौकार पण आहे. या चेंडूवरती चौकाराला हॉर्टिडीज आहे. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती सध्या 9, म्हणजेच काही 9 स्कोर कार्डवरती लागली आहे. एक हुकमाचं एका डगआउटला पाठवला. सन्मान सन्मान, डिफेन्स बचाव बचाव खूप महत्वाचं ठरतोय. षटक पहिले संपतंय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती तब्बल 9, एक बाद. आणि गोलंदाजीवरती आला. पहिल्यांदा देशरक्षाला समजावलंय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जाणार. क्रिकेट पटलावरील नियम क्रमांक 22 इथे मोडला जातोय. आणि क्रिकेट पटलावरील 22वा नियम म्हणजेच काय, व्हाईट बॉलचा नियम आहे. पंचांचे 2 हात अगदी आपल्या खाण्याच्या दिशेने समांतर गेले की दिला जाणारा क्रिकेटवरील खाना खुना म्हणजेच व्हाईट बॉलच्या या दिल्या जातात. आणि व्हाईट बॉलचा इशारा इथे दिल्यानंतर पुढे एकदा जो मागच्या मॅच मध्ये ध्रुव चांगला खेळ होता, यावेळी आपल्याला चेंडू रक्षक लाजवाब अप्रतिम सुरेख कामगिरी यावेळी करतोय रक्षक. आजचा दिवस त्याच्यासाठी खास आहे. बड्डे भाई म्हणून ज्याची ओळख राहिली आहे टीव्ही स्क्रीनवरती देखील पाहायला जातोय. नंतर त्या चेंडूवरती सुरेख फटका. आणि चौकाराची बोली भाषा आता बोलायला लागल्या. बोल बाला बोल. आणि बोल आता चौकाराची करणार आहे. नंतरच्या चेंडूवरती अगदी हलक्यात नाऊन साईडला ड्राईव्ह करायचा होता हिस्सा कव्हरमध्ये. आणि 2 आपण पाहायला भेटते. 2 गट असतील. ज्यावेळी चौकार लागला जातो तो अगदी आमच्या समालोचन कक्षाच्या समोर आवाज येतो. ज्यावेळी डॉट बॉल येईल तेव्हा समालोचन कक्षाच्या लेफ्ट हँडर म्हणजे डाव्या हाताच्या बाजूला आवाज येतोय. म्हणजे दोन्ही संघांना चेअरअप केलं जातोय. कोणत्या संघाला कमी इथे लेखलं जात नाहीये. नंदिनी स्पोर्ट्स संघांचा आवाज आपण पाहायचा असेल यावेळी चेंडू सर डिलिव्हरी. जे समर्थक असतील ना ते नंदिनी स्पोर्ट्स संघासाठी टाळ्या वाजवतील. नंदिनी स्पोर्ट्स संघाचे समर्थक आपण टाळ्या वाजवा. बघूया कोण आहेत नंदिनी स्पोर्ट्स संघाचे समर्थक. नाहीये, थोडेसे कंजूस आहेत कारण माहिती आहे त्यांना. यावेळी खेळीला फटका आला. जबाब सुरेख चेंडू यावेळी चालला असेल. अप्रतिम दर्जेदार चौकार.
आणि एकच जरूर म्हणू शकतो, अननसाच्या रसाला इंग्लिशमध्ये म्हणतात ज्यूस. जे टाळ्या नाही वाजवत ना ते कंजूसपणा दाखवून दिलाय. या चेंडूवरती फेंडो पुन्हा एकदा 4 धावांनी. जाऊया पुढे एकदा सामन्याची दिशेने. यावेळी टाकल्या स्वेर +1. टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळतील. धावसंख्या 27. पहिल्या षटकामागे 9 होत्या आणि आताच्या षटकामागे 14 धावा. हा गोलंदाज चर्चा सध्या महागड्या ठरतोय. महागड्या ठरणाऱ्या गोलंदाजाला इथे रोखावं लागेल. अप्रतिम धावसंख्या टीमची टोटल 31 आणि 22 धावा. जितेशची कमी इथे दाखवली नाहीये. जितेश खेळला उसको जाने दे जाता है भगवान के लिए जाता है. मी आहे अजून इथे दाखवून दिलं गेलं. टायगर अभी जिंदा है मेरे दोस्त. म्हणजे टायगर आहे अजून. टायगर सध्या नाव सगळी 31 3 आणि 1. पहिलाच बॉल लॉलीपॉप. दुसरा चेंडू बॉक्स आउट. जाऊया खेळाकडच्या दिशेने. अजून एक मायक्रोफोन वरती आपल्याबरोबर जोडले जात आहेत. याही क्षेत्रातील एक गोलंदाज आपल्याबरोबर मायक्रोफोन वरती जोडला जातोय. काहीशी उत्तम अशी तडाजोड आपल्या समोर दिसते इथे. नंदिनी स्पोर्ट्स वर्सेस OND फायनलचा अतिथीचा सामना इथे आपल्याला पाहायला मिळतो. एकदम उत्कृष्ट अशी बॅटिंग खराब लागणार आहे. इथे उत्कृष्ट खेळ तुम्हाला दाखवावा लागेल. आज नाही तर उद्या तुम्हाला करून चालणार. उद्या इथे कोणी नाहीये. नंतरचा फटका अगदी सेफ झोन मध्ये असेल. षटक संपते. षटक संपल्यानंतर धावसंख्या 39 धावा. सर काय सांगाल 39 धावा 3 षटकांमागे. किती षटकांचा खेळ? 6 षटक 39 धावा झालेल्या आहेत. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 39 धावसंख्या झालेली आहे. यानंतर शेवटचा षटक घेऊन तो आपला सागर त्या सामना करतोय. ध्रुव आणि वाईट बॉल आहे. त्याच्यावरती धाव मोजली जाणार आहे का नाही. ध्रुव सांगतोय की मला स्ट्राईक द्या आणि ध्रुवाने जितेशची कमी दाखवून दिली आहे का? 100% दाखवून दिली इथे. ध्रुव आणि जितेशची कमी इथे. याने OND संघाने उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण नागेश टिकेच्याकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपल्या संघासाठी गोलंदाजाला 7 जर कोणाची लाभली असेल तर ती क्षेत्ररक्षणाची लागते. क्षेत्ररक्षण 7 0 लागते. या चेंडूवरती टायमल चुकलाय आणि यावरती टार्गेट होता तो जयेश. त्याप्रमाणे त्याने त्याची विकेट घेऊन आपलं लक्ष साध्य केलं होतं. त्यानंतर त्या साथ दिली होती ध्रुव याने. आणि ध्रुवाला इथे लवकर गालत करणं गरजेचं होतं. ध्रुवाने दुसऱ्या षटकामागे बहारदार खेळ केला. 22 धावा अक्षरशः कुठला तिथे. टीमची टोटल धावसंख्या सध्या 40 वरती आहे. आणि इथे आपल्याला अरे बर्थडे बाय लपाछपीचा खेळ करत होता. चेंडू पायात स्वतःच्या ठेवला आणि स्वतःच गोल फिरतोय. लपाछपी रात्रीचे वाजलेत. रात्री लपाछपी खूप. आणि त्यानंतरच्या चेंडूवरती 1 2 3 4 5 जण आले सगळे एका कधी कधी कन्फ्युज होतो ना बर्थडे बॉय. नंतरचा चेंडू नो. येस मित्र लागलं नाहीये ना तुला. जम्प बूम करताना चौकास थोडस खेळ खेळतो आपण. दांडी
41-42 टू विन. धावसंख्या होते 41. OND संघाची 42 टू विन. नंदिनी स्पोर्ट्स. वीस चेंडू आणि 42 धावांचं लक्ष ठेवलंय OND संघाने नंदिनी स्पोर्ट्स या संघासाठी. वीस चेंडू मध्ये 42 धावांचं लक्ष ठेवलंय. अंपायर ओंकार शेलार. नंदिनी स्पोर्ट्स कडून पहिल्या चेंडूवरती चौकार मारलाय अक्षय. आणि पुन्हा एकदा जोरदार चौकार, सीमारेषा पार जातोय तो. जयेश याचा दुभाव वर्तमान दिसतोय. अक्षय कंटिन्यू. सलग 2 चेंडूवरती 2 वाहार केले. तिसऱ्या चेंडूवरती देखील प्रहार आहे. 3 चेंडू 3 चौकार. 3 बिघाडा खांब बिघाडा. इकडे खांब बिघडवून टाकलंय. अप्रतिम खेळ इथे पाहायला भेटलाय. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार. अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते अक्षय याच्याकडून. नंदिनी स्पोर्ट्सचा हा उत्कृष्ट फलंदाज अक्षय. पुढे एकदा सज्जतेला असेल. सजवलाय सुधवलाय. समोरचा गोलंदाज आता सुधवला लगत करतोय. सलग 4 चेंडूवरती 4 ही स्टाईल आहे सध्याची. आणि 5व्या चेंडूवरती चौकार मारेल का कदाचित. आणि पुन्हा एकदा 5व्या चेंडूवरती सुद्धा त्यांनी चौकार मारला आहे. आणि पंधरा चेंडू 22 धावा. 15 चेंडू 22 धावा. नागेश ठीक नंदिनी स्पोर्ट या संघासाठी काहीशा भारी अशा दिसत नाहीयेत, कारण अजूनही या संघाने आपला एकही गडी इथे गमावला नाहीये. आणि स्वतः संघ मालक आहे, स्वतः कर्णधार आहे, स्वतःच घरेलू क्रीडांगण आहे आणि या स्वतःच सर्ववरती आता स्वतःच राज करेल का. 100% करू शकतो, कारण त्याने आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे ही मॅच आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार आणि फायनल सुद्धा आम्हीच मारणार. आणि हे प्रभु हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी या क्या हुआ. गडबड झाली तिथे आणि गडबड मध्ये काय चेंडू पाठवून दिला गेला 4 धाब्यांसाठी. हे सर्व आयोजन करत असताना नागेश शेख बहारदार आहे आणि रेकॉर्ड केलंय. सलग आतापर्यंत 7 चेंडू पॉज केलेत आणि 7ही चेंडूवरती 7 चौकार. रुकेगा नाही बाई, समजा मेरे को, रुकेगा नाही. हा चेंडू रोखलाय का रोखलाय. धावसंख्या टीमची टोटल 28. आणि पुन्हा एकदा नागेश टिकेचा जोरदार फटका, परंतु उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे. तो क्षेत्ररक्षक वारंवार तात पडतोय. फायनलचा दबाव त्याच्यावरती आलाय. खरोखर आपल्याला उत्कृष्ट क्षेत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि काहीशी चर्चा होताना आपल्या उत्कृष्ट प्रेक्षकांचा प्रतिसाद जोरदार आपल्याला पाहायला मिळतोय. नंदिनी स्पोर्ट्स संघाने आपल्या ग्रामदेवतेला आराधना केली गेली. एक शिमग्याची चाहूल, जो निस्तार शिमगा पार झाला, ती शिमग्याची चाहूल इथे दाखवून दिली गेली. हा पकडी आणि ध्रुव इथं थोडासा सावधगिरीने 28 2 षटकांचा खेळ समाप्त. 10 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता असेल.
10 चेंडू आणि 14 रन्सची आवश्यकता नंदिनी स्पोर्ट्स या संघासाठी. चल 10 चेंडूंमध्ये 14 रनची सध्या आवश्यकता असेल. ज्यानं केला आराम तो ठरला तिथे हाराम. आता आराम करून तुम्हाला चालणार नाहीये. आरामात खेळ नाही नाही गडबड होईल तिथे. गोलंदाज मॅजिक आहे. पहिलाच बॉल बोललो झालं तर झालं. आता नाही करून चालणार आहे. पहिल्या चेंडूवरती मिळाले विकेट. आणि मॅच मध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काही होऊ शकतं आणि याचा इथे प्रत्यय आलेला आहे. पहिल्या चेंडूवरती आउट होतोय तो. आणि गोलंदाज जर विचार करायला गेला तर इन स्विंग आणि आउट स्विंग जसं 4 व्हीलरचे गेअर जसे टाकावे तसं हातात चेंडू इकडे तिकडे सेट करतो आणि मग फेकतो. बरोबर. आणि आपल्याला उत्कृष्ट अशी पहिल्या चेंडूवरती त्याने आपला इथे आउट केलेला आहे. त्याच्यानंतर त्याचा इरादा आहे पक्का. समोरच्या संघाला दिलाय हात दे धक्का. नंतरच्या चेंडूवरती सहजरित्या सिंगल. हा मॅच बनले. मी पहिल्यांदाच बोललो होतो 14 धावा द्यावी पाहिजे होत्या. तुम्ही केलात आराम तर ठरणार आराम. कारण आराम करून चालणार नाहीये. हा गोलंदाज खूप महत्वाचा आहे. स्टायलिश गोलंदाज आहे आणि तो आपली चमक दाखवताना इथे आपल्या मैदान दिसतोय. आणि पुन्हा एकदा व्हाईट नो बॉल दिला जातो. आणि 2020 मधील 19 वनडे मधील 49 या 4 षटकांमधील दुसऱ्या इनिंग मधलं हे तिसरं षटक खूप इम्पॉर्टंट असतं. या षटकावरती मॅच किती ठरते हे पाहण्यासारखा खेळ असतो. नंतरचा बॉल वाईट बॉल. आता थोडासा एका टिंबटिंबाच्या झाडावरती चढला की काय असं वाटतंय. पण अजून नाहीये. वेळ गेली नाहीये. आयुष्यात जर सर्वात मोठा तर गुरु कोण असेल ती वेळ असते. कारण जे वेळ जे शिकवते ते दुसरं कोणी तुम्हाला शिकवू शकत नाहीये. आणि आपल्याला मैदानामध्ये खेळताना दिसत आहेत सागर आणि नागेश. हे कोण आहेत? मामा आणि भाचे यांच्याकडून जबरदस्ती अशी बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. मामा आणि भाचेची जोडी लयच वेगळी आहे. मामान खानला सांगितलं आणि भाच्यान काम केलं. बायको गेली माहेरी काम करू पितांबरी. जबरदस्त असा मामा आणि भाचीचे आपल्या परफॉर्मन्स इथे समोर आपल्याला पाहायला मिळतोय. पहिले 2 चेंडू असे फेकले की सामना सेट झाला. पण नाहीये. 7 चेंडू आणि 6 रनची आवश्यकता असेल. गोलंदाज आता वावलाय पण नाही. यावेळी सुधारली लेंथ. आणली गडबड. खेळली टीम कारण असेल. 1 चेंडू शिल्लक राहिले असेल. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 6 रनची आवश्यकता असेल. नेक्स्ट बॉल दांडीगुल आणि त्रिफळा दांडीगुल होते सागर याची. 5 चेंडू आणि 6 रनची आवश्यकता असेल. दोन्ही संघ सूचनेकडे लक्ष द्या. डीजे थँक्यू. सामना संपल्यानंतर कोणीही प्रेक्षक किंवा कोणीही खेळाडू आत येणार नाही याची आपण नोंद घ्या. आपल्याला जल्लोष करायचा. आम्ही वेळ देणार. नंदिनी स्पोर्ट्स संघ माझी सूचना ऐकलायत का? कोणताही खेळाडू सामना संपल्यानंतर आत येणार नाही. अन्यथा पेनल्टी असेल याची नोंद घ्या. नंदिनी स्पोर्ट ऐकलायत ना? 5 चेंडू आणि 6 रन पाहिजे असतील. 5 चेंडू 6 धावा. गोलंदाजीवरती हाईप आहे. गोलंदाज इथे दाखल केला जातोय. गोलंदाजी ट्रॅकवर नंदूचा पहिलाच बॉल. नंदूवरती चालवली बंदुकीची गोळी. डिस्कॅव केलं या चेंडूवरती. 4 चेंडू 2 रनची आवश्यकता असेल. 4 चेंडू 2 धावा. नागेश सेन्सिबल क्रिकेट खेळला नागेश. 1 रनची आवश्यकता आहे. फक्त सामना जिंकण्यासाठी 1 रनची आवश्यकता आहे. नंदिनी स्पोर्ट्स या संघासाठी फक्त 1 रनची आवश्यकता आहे. आणि ते होऊ शकतात PPL अर्थात पिरनवणे प्रीमियर लीगचे विजेते. नाही पण तरी सुद्धा तुमचं म्हणणं बरोबर आहे. आपण कंटिन्यू करू शकता. सामना टाळ झाला तर काय कंपल्सरी चेस. 1 धाव ही बनवावी लागणार. 100% चेंडू हे करायची आवश्यकता आहे. हवा टाईट पुंगी टाईट. डोलोकी कप्तानोकी लुंगी टाईट आहे. 2 मध्ये 1 बनवायची आहे. बनवावीच लागणार आहे. 82 मध्ये चाललंय.
आणि काहीशी फिल्डिंग टाईट करताना दिसतो आपल्याला OND संघ. क्षेत्राची थोडीशी डीप इथे घेतली जाते. डीप घेण्याचं कारण आहे फलंदाजाला घाबरवण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे. 2 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. 2मध्ये 1 इथे कंटिन्यू आहे. कंटिन्यू केले जाते. 2 चेंडू 1 रनची आवश्यकता असताना गोलंदाजी इथे सज्ज झाल्या. पंचांच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीचा भार स्वीकारतोय यावेळी. आणि हा सामना